जय हिंद. नमस्ते मित्रांनो. तर मी विजय कदम. बघा, आज आपण या लेक्चरमध्ये रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट या दोघांच्या मधला थोडा डिफरन्स समजून घेणार आहे. आणि हा डिफरन्स का महत्त्वाचा आहे बघा, की आपल्याला माहिती आहे किंमत वाढ आपण म्हणतो किंवा भाववाढ म्हणतो, म्हणजेच इन्फ्लेशन जे आहे. मग इन्फ्लेशन जे वाढतं म्हणजेच किंमत वाढ होत असेल, चलन वाढ होत असेल, तर त्याच्या पाठीमागे जी काही रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असेल किंवा मॉनिटरी पॉलिसी कमिटी जी आहे, तर यांच्या मार्फत घेतलेले जे निर्णय असतात, तर त्याच्या मार्फत काय होतं, तर रेपो रेट रिव्हर्स रेपो रेट चेंज होतो. आणि हा रेपो रेट रिव्हर्स रेपो रेट जो आहे तो जो आपण इन्फ्लेशनसाठी कारणीभूत असतो. मग ऍक्च्युली हे काय आहे थोडं समजून घेऊ. रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट बघा, आता रेपो रेटलाच आपण म्हणतो रिपर्चेसिंग ऑब्लिगेशन असं म्हटलं जातं रेपो रेटला. आणि हा मॉनिटरी पॉलिसी कमिटी म्हणजे मराठीमध्ये आपण म्हणतो त्याला मौद्रिक धोरण समितीच्या मार्फत हे ठरवलं जातं. प्रत्येक 2 महिन्यानंतर बघा रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेटच्या बाबतीमध्ये आपल्याला काही ना काहीतरी आढावा भेटतच असतो, कारण प्रत्येक 2 महिन्यानंतर रिव्ह्यू केला जातो या मॉनिटरी पॉलिसी कमिटीच्या मार्फत, आणि त्यांच्या मार्फत हा रेपो रेट डिसाईड केला जातो. आता थोडं दोन्हींच्या मध्ये डिफरन्स का गरजेचा आहे बघा, याच्यावरती बऱ्याच कॉन्सेप्ट अवलंबून आहेत, पुढच्या ज्या काय आहेत ना त्या पूर्ण अवलंबून आहेत. जर आपण रेपो रेटचा विचार केला तर शॉर्ट टायमिंगसाठी काय केला जातो, हा रेपो रेट जो आहे तो रेपो रेट शॉर्ट टायमिंगसाठी या रेटच्या आधारावरती जी काही रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असेल म्हणजे कोणत्याही देशाची जी केंद्रीय बँक असेल, सेंट्रल बँक असेल, त्या सेंट्रल बँकेच्या मार्फत ज्या व्यापारी बँका आहेत, ज्या कमर्शियल बँक आहेत, जसं SBI असेल, त्याचबरोबर बँक ऑफ इंडिया, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, तर अशा बँकांना काय केलं जातं, तर कर्ज दिलं जातं. ठीक आहे, सेंट्रल बँकेच्या मार्फत व्यापारी बँका किंवा कमर्शियल बँका ज्या आहेत त्यांना कर्ज दिलं जातं. आणि हे जे कर्ज दिलं जातं त्यावेळेला जो काही व्याज दर लावला जातो, इंटरेस्ट रेट लावला जातो, त्याला म्हटलेलं आहे रेपो रेट सिंपल भाषेमध्ये. आता बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला मला वाटलं की म्हणजे एक RBI कडे मला पैसे मागायला जायचं आहे आणि मी SBI आहे म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया मी आहे, मला RBI कडून 15 दिवसासाठी म्हणजे 14 दिवसापर्यंतच्या कार्यकाळासाठी राहतं साधारणतः. शॉर्ट टायमिंगसाठी मला काय पाहिजे, तर एक 10,000 कोटी रुपये पाहिजे असतील, SBI ला पाहिजे असतील. मग SBI वाले काय करतात, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडे जातात आणि विचारतात की आम्हाला 10,000 कोटी रुपये एक 8 दिवसासाठी पाहिजे आहेत. मग रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया काय करते, ठीक आहे आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहे. मग त्याच्यावरती काय केलं जातं, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या मार्फत जी SBI आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, त्यांच्याकडून काहीतरी रोखे जे असतात, मग गव्हर्नमेंट सिक्युरिटी असतील का बँकेच्या सिक्युरिटी जे असतील, त्या काही प्रमाणामध्ये काय केलं जातं, तर गहाण ठेवल्या जातात बघा, म्हणजेच परचेस केले जातात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या मार्फत. आणि ते परचेस केल्यानंतर काय केलं जातं, 10,000 कोटी जे काही लोन आहे ते SBI ला, स्टेट बँक ऑफ इंडियाला दिलं जातं. आता हे देत असताना काय केलं जातं, तर या RBIच्या मार्फत याच्यावरती एक व्याजदर लावला जातो. तो व्याजदर जो आहे त्याला इंटरेस्ट रेट जो आहे त्याला आपण म्हणतो रेपो रेट आहे. ठीक आहे, त्याला आपण रेपो रेट असं म्हणतो. म्हणजे थोडक्यात हे काय, तर शॉर्ट कार्यकाळ जो आहे, कमी कार्यकाळासाठी काय केला जातो, तर हा रेपो रेटच्या आधारावरती रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या मार्फत व्यापारी बँकांना कर्ज दिलं जातं. जसं मी म्हटलो की ही काय आहे, तर RBI आहे. या RBIच्या मार्फत SBI घ्या किंवा कोणतीही बँक आहे, बँक ऑफ इंडिया घ्या, तर यांना जे कर्ज दिलं जातं, कर्ज देत असताना तो जो व्याज दर लावलेला आहे, इंटरेस्ट रेट आहे, त्यालाच आपण रेपो रेट असं म्हणतो. ठीक आहे, इथं आपल्याला क्लिअर झालं रेपो रेट काय आहे ते. हा कमी कार्यकाळासाठी हा आपल्याला कळलेला आहे. तिसरा मुद्दा जो आहे बघा रेपो रेटच्या बाबतीमध्ये, हा रेपो रेट जो आहे हा जो आपला रिव्हर्स रेपो रेट आहे ना, या रिव्हर्स रेपो रेट पेक्षा काय आहे, तर जास्त असतो, नेहमीच जास्त असतो. लक्षात घ्या, रेपो रेट हा रिव्हर्स रेपो रेटच्या जास्त असतो. ठीक आहे, चौथा मुद्दा जो आहे तो जे इन्फ्लेशन आहे आणि डिफिशियन्सी ऑफ द फंड, याचा अर्थ जी चलनवाढ आहे ती कंट्रोल करण्यासाठी, आणि मार्केटमध्ये जर समजा फंड नसेल तर तो फंड वाढवण्यासाठी काय केलं जातं, तर या रेपो रेटचा आधार घेऊन RBIच्या मार्फत बँकांच्या थ्रू मार्केटमध्ये पैसे ओतले जातात. आता कसं राहतं बघा, समजा मी म्हटलो की SBI असेल किंवा बँक ऑफ इंडियाला पैसे पाहिजे असेल, तर ते 10,000 कोटी रुपये मागायला RBI कडे गेले, RBIने 10,000 कोटी रुपये दिले. समजा RBIचा जो रेपो रेट आहे, हा रेपो रेट RBIने काय केला, मागच्यापेक्षा जर कमी केला, तर कमी व्याज दरामध्ये या बँकांना कर्ज भेटलं, बरोबर, SBI किंवा बँक ऑफ इंडियाला. जर कमी व्याज दरामध्ये यांना कर्ज भेटत असेल तर हे काय करतात, तर पुढे जे कस्टमर येणार आहेत, म्हणजे जे काही कर्ज घ्यायला येणार आहेत, तर त्यांना पण कमी व्याज दरामध्ये काय केलं जातं, तर हे कर्ज दिलं जातं. मग त्यांना कमी व्याज दरामध्ये कर्ज दिल्यामुळे आपल्याला जाणवतं की बँकांचा जो व्याजदर आहे तो व्याजदर कमी झालेला आहे, इंटरेस्ट रेट बँकांचा कमी झालेला आहे. कारण हा इंटरेस्ट रेट कुठून हल्लेला असतो, तर या रेपो रेटच्या आधारावरती जो काही शॉर्ट टायमिंगसाठी घेतलेला असतं त्या आधारावरती या RBIच्या मार्फत, भारतामध्ये RBIच्या मार्फत तो चेंज केलेला असतो. म्हणून आपल्याला कळतं की बँक ऑफ इंडिया, बँक ऑफ महाराष्ट्र, त्याचबरोबर युनियन बँक ऑफ इंडिया असतील, SBI असतील,
यांचे व्याजदर आता कमी झालेले आहेत. प्रत्येक 2 महिन्यानंतर त्याचा एक रिव्ह्यू होतो आणि त्या रिव्ह्यू मध्ये आपल्याला ते जाणवत राहतं. ठीक आहे, तर हे झालं इथपर्यंत. म्हणजेच आता हा रेपो रेट रिव्हर्स रेपो रेट पेक्षा हायर असतो. रिव्हर्स रेपो रेट काय ते आपण बघायचं आहे, मी कनेक्शन लावणारच आहे परत. नंतर जो आहे तो इन्फ्लेशन कंट्रोल करायला मदत करतं. आता विचार करा, एक तर रेपो रेट कमी केला, रेपो रेट कमी केल्यामुळे काय झालं, कमी व्याजदरामध्ये बँकांना कर्ज भेटला. कमी व्याजदरामध्ये बँकांना कर्ज भेटल्यामुळे बँकांनी जास्तीत जास्त कर्ज दिलं, बरोबर का. आता याच्यामुळे काय होतं की चलनवाढ होते, मार्केटमध्ये पैसे आले, मार्केटमध्ये पैसे आल्यानंतर चलनवाढ होते. त्याच्या अपोजिट आरबीआय करू शकते, रेपो रेट वाढवू शकते. रेपो रेट वाढवल्यानंतर ह्या बँका आरबीआयकडे कर्ज घ्यायला जाणार आहेत का, जास्तीत जास्त नाही घेणार. म्हणजे जर इथं 10,000 कोटी घ्यायचे असतील तर ते 5,000 कोटी घेतील, जास्त घेणार नाहीयेत. त्यामुळे काय होणार आहे की इथं जर रेपो रेट वाढला तर इंटरेस्ट रेट या बँकांच्या मार्फत वाढवला जातो आणि बँकांनी इंटरेस्ट रेट वाढवला तर ऑटोमॅटिक इंटरेस्ट रेट जो आहे वाढल्यामुळे मार्केटमध्ये कर्ज घेणाऱ्यांचं प्रमाण कमी होतं आणि कर्ज घेणाऱ्यांचं प्रमाण कमी झाल्यामुळे काय होतं तर आपल्याला माहिती आहे की मार्केटमध्ये पैसाच नसेल तर तिथं काय होतं, थोडं इन्फ्लेशन डाऊन होतं, त्याला डिफ्लेशन आपण म्हणतो. ठीक आहे, चलन घट असं म्हणतो, कारण मार्केटमध्ये पैसेच राहत नाही. तर हा 2 सिंपलचा डिफरन्स आहे इन्फ्लेशन आणि डिफ्लेशनच्या बाबतीत. इन्फ्लेशनच्या बाबतीमध्ये वाढीसाठी जर इन्फ्लेशन जर आपल्याला वाढलेलं दिसत असेल, ते कमी करायचं असेल तर आपल्याला रेपो रेट वाढवावं लागेल सिंपलमध्ये. ठीक आहे, आता हे कसं केलं जातं तर सेलिंग सिक्युरिटीज म्हणतो काय, आरबीआयला काय केलं जातं तर बँकांच्या मार्फत स्वतःच्या सिक्युरिटीज सेल केल्या जातात आणि काही कार्यकाळानंतर पुन्हा त्या परचेस केल्या जातात. नेक्स्ट जो आहे तो रिव्हर्स रेपो रेट, याच्या अपोजिट रिव्हर्स रेपो रेट राहतो. आता इथं आपण बघितलं की काय बघितलेलं आहे की आरबीआयच्या मार्फत एसबीआय किंवा बँक ऑफ इंडिया किंवा ज्या काही कमर्शियल बँका आहेत त्या सर्व कमर्शियल बँकांना कर्ज दिलं जातं या आरबीआयच्या मार्फत. आता याच्यावरती अपोजिट काय राहते की मार्केटमध्ये समजा पैसा खूप जास्त झालेला आहे, ठीक आहे, मार्केटमध्ये इन्फ्लेशन पण खूप वाढलेलं आहे, मग पैसा मार्केटमधला काढून घ्यायचा कारण बँका खूप कमी व्याजदरामध्ये कर्ज देत असतील. तर मग रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया काय करते, म्हणजे जे की केंद्रीय बँक असेल त्यांच्या मार्फत ठरवलं जातं की आपल्याला या जे मार्केटमधलं आहे ते पैसे काढून घ्यायचं आहे आणि मार्केटमधलं पैसे काढून घेण्यासाठी मग काय केलं जातं तर या आरबीआयच्या मार्फत या कमर्शियल बँका ज्या आहेत म्हणजेच एसबीआय असेल किंवा बँक ऑफ इंडिया किंवा कुठलीही बँक असेल त्यांच्याकडून काय घेतलं जातं तर कर्ज घेतलं जातं. म्हणजे आरबीआयच्या मार्फत बॉरो केलं जातं. आरबीआय म्हणते की आम्हाला तुम्ही काय करा, पैसे द्या आणि आम्ही काय त्या गव्हर्नमेंट सिक्युरिटीज आहेत काही कार्यकाळासाठी तुमच्याकडे ठेवतो. आता बघा या कमर्शियल बँकांना कर्ज कस्टमरला देणार, त्याच्यातून ते परत येईल न येईल त्याची गॅरंटी थोडी कमी राहते. पण ते जर आरबीआयच्या साठी दिलं, आरबीआयला दिलं तर फायदा होऊ शकतो. काय फायदा होऊ शकतो, कारण इंटरेस्ट जो काही इंटरेस्ट रेट आहे की त्याला आपण रिव्हर्स रेपो रेट म्हणतो तो फिक्स या बँकांना मिळणार आहे. त्यामुळे या बँका काय करतात की स्वतः जवळचे पैसे आरबीआयला देतात. आता स्वतः जवळचे पैसे जर यांनी आरबीआयला दिलं तर यांना कर्ज देण्यासाठी पैसे राहिले का, नाहीयेत. आणि कर्ज देण्यासाठी जास्त पैसे नसल्यामुळे इंटरेस्ट रेट थोडा वाढू शकतो किंवा बँका कर्ज द्यायचं कमी पण करू शकतात. जर समजा इंटरेस्ट रेट वाढला किंवा बँका कर्ज द्यायचं कमी झालं तर मार्केटमध्ये पैसा आला का, नाहीये. थोडक्यात मार्केटमधलाच पैसा सक करून घेतला आरबीआयच्या मार्फत. हे कशासाठी केलं जातं, पुन्हा एकदा इन्फ्लेशन जो आहे तो इन्फ्लेशन कमी करण्यासाठी, चलनवाढ कमी करण्यासाठी हा आरबीआयच्या मार्फत घेतलेला निर्णय असतो. आता हे जे आरबीआयच्या मार्फत जे कर्ज घेतलेलं आहे या व्यापारी बँकांच्याकडून त्याच्यावरती व्यापारी बँकांना आरबीआय काय करते तर काही ते इंटरेस्ट देत असते. म्हणजे मी बँकेत गेलो तर मी कसं कर्ज घेतल्यानंतर मला व्याज द्यायला लागतं ना, तसाच आरबीआय पण या बँकांना व्याज देते. जर आरबीआय या बँकांना व्याज देत असेल त्या व्याजालाच म्हटलेलं आहे रिव्हर्स रेपो रेट. आणि समजा हा जर व्याजदर वाढवला तर काय होणार, बँकांना कमर्शियल बँकांना वाटणार आहे की लोकांना कर्ज देण्यापेक्षा जर आपण आरबीआयला कर्ज दिलं तर आपल्याला फायदा होतोय. त्यामुळे या बँका ज्या आहेत त्या आरबीआयकडे जास्त पैसे ठेवणार आणि आरबीआयकडे जास्त पैसे ठेवल्यामुळे मार्केटमध्ये पैसाच येणार नाही. म्हणजे एक लक्षात ठेवायचं इथून पुढे दुसरं रिलेशन की रिव्हर्स रेपो रेट वाढवला तर मार्केटमधलं जी चलनवाढ आहे, इन्फ्लेशन आहे ते कमी होतं. कारण रिव्हर्स रेपो रेट वाढला म्हणजेच आरबीआयच्या मार्फत जास्त इंटरेस्ट या बँकांना द्यायला लागणार आहे आणि बँकांना जास्त इंटरेस्ट व्याजदर द्यावा लागल्यामुळे बँकांना तो फायदा होणार आहे. त्यामुळे बँका मार्केटमध्ये पैसे देण्यापेक्षा ते आरबीआयकडे ठेवतात. ठीक आहे, हा डिफरन्स समजून घेतला. नंतर हे पण कसं आहे तर शॉर्ट टायमिंग साठी आहे. बघा रिव्हर्स रेपो रेट पण 1 ते 14 दिवसासाठी राहतो. बघा रिव्हर्स रेपो रेटच्या अंतर्गत जे काही लोन दिलं जातं ते. नंतर इथं काय म्हटलेलं आहे की रिव्हर्स रेपो रेट हा नेहमीच रेपो रेट पेक्षा काय राहतो तर कमी असतो. लक्षात घ्या, रिव्हर्स रेपो रेट हा रेपो रेट पेक्षा कमी राहतो. नंतर याचा मुख्य उद्देश काय असतो रिव्हर्स रेपो रेटचा की मार्केटमध्ये जे पैशाचा प्रवाह होत आहे ना तो मार्केटमधल्या पैशाचा प्रवाह कंट्रोल करण्यासाठी काय केलं जातं तर या रिव्हर्स रेपो रेटचा वापर केला जातो.
आणि याच्यामध्ये काय केलं जातं, फक्त आता मला रिव्हर्स रेपो रेटच्या आधारावरती मला बँकेतून काय करायचं, मला म्हणजेच आरबीआयला पैसे घ्यायचे असेल, आरबीआय करते आम्हाला पैसे पाहिजेत, हा इंटरेस्ट रेट आहे, मग फक्त काय केलं जातं की त्या बँकेच्या मार्फत जे काही फंड आहे तो डायरेक्टली आरबीआयच्या अकाउंटला ट्रान्सफर केला जातो, सिंपल. आणि काही कार्यकाळानंतर आरबीआय त्यांना काय करते, त्याचा फंड रिटर्न करते आणि त्याच्यावरचा व्याजदर परत करत असते, सिंपल मध्ये. ठीक आहे, तर हा दोन्ही डिफरन्स जो आहे रेपो रेट वाला आणि रिव्हर्स रेपो रेट वाला, हे दोन्ही डिफरन्स लक्षात ठेवा. याच्या आधारावर मी इन्फ्लेशनची कॉन्सेप्ट पण एक्सप्लेन केलेली आहे, कारण इन्फ्लेशन पण आहे, इन्फ्लेशनला समजून घेणं पण खूप गरजेचं आहे. ठीक आहे, मी तर थांबतो मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.